old school, ती जेजी ती सिटी वाली आणि मी देसी तरी इगो तिला जरा भी नाही, मनामध्ये खराबी नाही, कुणाची तिच्या मागे डेली क्रेझी तरी. Why so shy? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? ती ओजी एकदम फाईन आणि थोडीशी डिवाईन, कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन. खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथ केलं स्टाईल केलं. तिच्या समोर फिक्का गोल्ड बोलायला पक्की बोल्ड, खरंच खूपच सुंदर आहे. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? हा ती पोरगी ट्रेंडी पाहिजे एलवी प्राडा फेंडी, फक्त संजू करते बोलते 18 वाटते 21. भारी तुझा मस्करा, तू दिसे जणू अप्सरा. 3 तू होणारी सुपर मॉडेल, 4-5 करोडचा बिल तुझा. ती करत नाही फ्लेक्स ना कॉल ना टेक्स्ट, ती स्वतःला समजते बेस्ट. कधी कायली तर कधी सेलेना, तिला स्वतःहून करता टेक्स्ट. भारी तिची लाईफस्टाईल, नो फिक्स माय ओनली कुर्ती झुमका लिप शाईन फुल इंडियन अटायर, लागे pretty all time. Yeah हे टक दे करो सावरिया, टक दे करो सावरिया. मभी बना देख नाचरी, देखो कसो नाचरो सावरिया. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? Pretty eye, brown the way you look at me, goddamn. Killer walk, killer talk, hypnotizing all town, yeah. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?